नमस्ते, मी शुभांगी, रेल्वेवाली शुभांगी म्हणू शकता किंवा टेक्निशियन शुभांगी म्हणू शकता। RRB NTPCचे तुमचे फॉर्म भरून झाले असतील आणि यामध्ये तुम्ही टायपिंग पोस्टसाठी अप्लाय केलेला असेल। टायपिस्टसाठी अंडर ग्रॅज्युएटमध्ये 2 टायपिंगच्या पोस्ट आहेत, टायपिस्ट पोस्ट आहेत। ग्रॅज्युएट लेवलमध्ये 2 टायपिस्टच्या पोस्ट आहेत। यामध्ये तुमची स्किल टेस्ट होते टायपिंगची, ती होते CBT2 एक्झाम। ही जेव्हा तुम्ही क्लिअर व्हाल, क्वालिफाय कराल, त्याच्यानंतर तुमचा रिझल्ट आल्यानंतर ही स्किल टेस्ट होते आणि त्यामध्ये अंतर असतं फक्त 25 दिवसांचं। जेव्हा एक्झामचा रिझल्ट येतो CBT2च्या तेव्हा त्याच्यानंतर टायपिंगच्या स्किलसाठी तुम्हाला फक्त 25 दिवस असतात। तर ही टायपिंगची जी टेस्ट आहे याच्यासाठी तुमच्याकडे कोणतंही टायपिंगचं सर्टिफिकेट तिथे मागितलं जात नाही। कॉम्प्युटरचं सर्टिफिकेट तिथे मागितलं जात नाही की तुम्हाला त्याच्यामध्ये नॉलेज आहे का कीबोर्ड चालवण्याचं किंवा टायपिंग करण्याचं। तर तिथे स्किल टेस्ट केली जाते। ही फक्त क्वालिफाईंग नेचर टेस्ट आहे, म्हणजे याचे कोणतेही मार्क तिथं ॲड होत नाही कोणत्या एक्झामसाठी। फक्त याच्यामध्ये तुम्ही क्वालिफाय होणं गरजेचं आहे, यासाठी फक्त ही स्किल टेस्ट घेतली जाते, म्हणजेच याच्यामध्ये तुम्ही पास करणं गरजेचं आहे। आता CBT2 जेव्हा तुम्ही क्वालिफाय व्हाल त्याच्यानंतर याच्यामध्ये जेवढे क्वालिफाय झालेले आहेत, वॅकन्सी किती आहेत त्याच्या 8 पट कॅन्डिडेट्सला तिथे बोलवलं जातं क्वालिफाय झाल्यानंतर, CBT2 क्वालिफाय झाल्यानंतर स्किल टेस्टसाठी। आता 8 पट जास्त म्हणजे काय, जर एक वॅकन्सी असेल तर त्याच्या किती कॅन्डिडेट बोलवले जाणार, 8 कॅन्डिडेट तिथे बोलवले जाणार। म्हणजे त्याच्यातील एक कॅन्डिडेट सिलेक्ट होणार, 7 डिस्क्वालिफाय होणार आहे आणि त्या 7 मध्ये तुमचा नंबर येऊ नये म्हणून तुम्ही काय करायचं आहे, तर तुमच्याकडे टायपिंगची स्किल नाही आहे तर आत्तापासूनच तुम्ही रोजचे 15 मिनिट 20 मिनिट यासाठी देणार आहात। जर आपण त्यामध्ये 3 कॅटेगरी केल्या की ज्यांच्याकडे अजिबात न्यू फ्रेशर्स आहेत, ज्यांना अजिबातही कीबोर्डचं नॉलेज नाही आहे, कॉम्प्युटरचं नॉलेज नाही आहे, आत्ताच ते लोक यासाठी प्रॅक्टिस करणार आहे, तर त्यांनी रोजचा अर्धा तास यासाठी टायपिंगसाठी देणं गरजेचं आहे। तेव्हा तुम्ही CBT2 क्लिअर झाल्यानंतर 25 दिवसामध्ये ते सगळं तुमच्यामध्ये ती स्किल येणार आहे। आता सेकंड मध्ये जे असे लोक येतात की ज्यांना आहे कॉम्प्युटरचं थोडंफार नॉलेज आहे आणि ते करू शकतात टायपिंग वगैरे, त्यांनी CBT1 झाल्यानंतर देखील टायपिंगसाठी रोजचे अर्धा तास काढले तरी देखील चालू शकतात। आणि तिसऱ्या कॅटेगरीमध्ये असे लोक येतात की ज्यांच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट आहे, ज्यांनी केलेला आहे टायपिंगचा कोर्स, जे देखील आपल्याकडे 30, 40, 50चा स्पीडचा कोर्स असतो तो केलेला आहे इंग्रजीचा, त्यांनी मात्र CBT2 एक्झाम झाल्यानंतर तेवढ्या 25 दिवसामध्ये प्रॅक्टिस केली तरी ते क्वालिफाय होऊ शकतात, पास होऊ शकतात, कारण की ऑलरेडी त्यांचं टायपिंग स्किल झालेलं आहे। आता यानंतर महत्त्वाचं लक्षात घ्यायचं आहे, टायपिंगसाठी काय पाहिलं जातं, तर तुम्हाला 10 मिनिटांचीच फक्त वेळ असते। 10 मिनिटामध्ये तुम्हाला 300 शब्द टायपिंग करायचे असतात। आता यामध्ये काय म्हणाल तर 1 मिनिटामध्ये 30 शब्द पर मिनिट, किती 30 शब्द। इंग्रजी हाच विषय, इंग्रजी हेच मीडियम आपण निवडणार आहे, कारण की हिंदी मीडियममध्ये तर महाराष्ट्रातील मुलं चॉईस करणार नाही आहे आणि 2च याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन आहेत, एक तर इंग्रजी किंवा हिंदी। आणि इंग्रजीमध्ये आपण जेव्हा टायपिंग करतो तेव्हा तिथे स्पेलिंग चेक करण्यासाठी कोणतेही टूल्स नाही आहे। आमचं पॅरेग्राफमध्ये काही चुका झाल्यात का हे पाहण्यासाठी कोणतंही त्याच्यामध्ये टूल्स नाही आहे। त्याचबरोबर तिथे एडिटिंग टूल्स देखील नाही आहे की आम्ही काहीतरी एडिट करू शकतो, आमचं हे राहिलं आहे पॅरेग्राफमध्ये, असे एडिटिंग टूल्स देखील तिथे मिळणार नाही आहे। एक पर्सनल कॉम्प्युटर तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो आणि त्याच्यावर कीबोर्डवर तुम्ही ते टायपिंग स्टार्ट करायचं आहे। फक्त 10 मिनिटांची वेळ असते तुम्हाला आणि 10 मिनिटांमध्ये तुम्हाला 300 वर्डचा जो पॅरेग्राफ असतो तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे। आणि जर तुम्ही त्या 10 मिनिटांमध्ये 300 वर्डचा पॅरेग्राफ कंप्लीट केला नाही तर समजून घ्या तुम्ही डिस्क्वालिफाय ठरला आहात, अपात्र ठरला आहात। त्याच्यामुळे प्रॅक्टिस करणं किती महत्त्वाचं आहे आत्तापासूनच हे याच्यावरून लक्षात घ्या। जरी तुम्ही CBT1 CBT2 क्लिअर केली तरी देखील टायपिंग स्किल असणं टायपिस्ट या पोस्टसाठी किती महत्त्वाचं आहे हे लक्षात घ्या।
त्याच्यामुळे मी फॉर्म भरताना तुम्हाला सांगितलं होतं, जरी तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही तिथे टायपिस्ट स्किलसाठी यस म्हणा, तेव्हाच तुम्हाला टायपिंग स्किलसाठी ग्राह्य धरलं जातं, तेव्हाच तुमचा विचार केला जातो त्या पोस्टसाठी. अगोदरच फॉर्म भरताना जर तुम्ही तिथे टायपिंग स्किलमध्ये नो केलं तर मात्र तिथे तुम्ही टायपिस्ट या पोस्टसाठी डिस्क्वालिफाय व्हाल. म्हणजे तुम्हाला तिथे एक चान्स, प्रयत्न करायचा, एक टेस्ट देण्याचा चान्स देखील तुम्ही गमावून बसता. म्हणून तुम्हाला इथे सर्टिफिकेट लागत नाही आहे, तुम्ही यस करून द्या टायपिंग स्किलसाठी आणि आत्तापासूनच प्रॅक्टिसला सुरुवात करा. अभ्यासाबरोबर टायपिंगच्या देखील 15-20 मिनिटे रोजचे दिवसातले काढत जा. यानंतर मेन्स एक्झाम आणि टायपिंग स्किल मेन्स एक्झामच्या रिझल्टनंतर टायपिंग स्किलसाठी फक्त 25 दिवसांचा अवधी मिळतो. त्याच्यामुळे प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. इथे तुम्हाला कॉम्प्युटर सर्टिफिकेट, टायपिंग सर्टिफिकेट मागितलं जात नाही. त्यानंतर ही फक्त स्किल टेस्ट आहे, हे लक्षात घ्या. याचे मार्क कुठेही ॲड केले जात नाहीत. यानंतर नोटिफिकेशनमध्ये रिटाईप तुम्हाला एक ऑप्शन आहे की तुम्ही रिटाईप करू शकता. म्हणजे काय तर 10 मिनिटांची वेळ आहे, तुम्हाला 300 शब्द दिलेले आहेत, पॅरेग्राफ दिलेला आहे. जर एखाद्याचा 7 मिनिटामध्ये तो 300 शब्दांचा पॅरेग्राफ कंप्लीट झाला तर तो पुन्हा एक पॅरेग्राफ घेऊन ते टायपिंग करू शकतो. पण मागील एका एक्झाममध्ये असं झालं होतं की रिटाईपमध्ये तो पॅरेग्राफ त्यांना प्रोव्हाइड करण्यात आला नाही. पण 7 मिनिटामध्ये जर तुम्ही खूप घाईघाईत ते सोडवलं केलं, 300 वर्ड्स तुमचे कंप्लीट केले आणि त्याच्यामध्ये जर 5% जास्त चुका झाल्या, एरर झाले, तर तुम्ही तिथे डिस्क्वालिफाय होता. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, घाईघाईत करण्याच्या नादामध्ये तुम्हाला असं वाटेल की आम्ही रिटाईप पॅरेग्राफ करेल, आणखी एक पॅरेग्राफ करू, 300पेक्षा जास्त शब्द आमचे टाईप होतील, तर याच्या घाईमध्ये जाऊ नका. फक्त तिथे क्वालिफाईंगसाठी तुम्हाला 300 शब्द आहेत, 10 मिनिटाची वेळ आहे. 5%पेक्षा जास्त एरर, जास्त चुका तिथं मान्य होणार नाहीत. त्याच्यामुळे डिस्क्वालिफाय होण्यापेक्षा तुम्ही 10 मिनिटाची वेळ घ्या, 9.5 मिनिटामध्ये वगैरे तुम्ही तुमचा पॅरेग्राफ कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी चुका करा, 5%पेक्षा जास्त चुका होऊ नयेत याची काळजी घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला टायपिंग स्किलबद्दलच्या तुमच्या सगळ्या शंका, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आणखी असेच नवनवीन नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहावेत यासाठी आपल्या शुभांगी शंकर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.